हॅलो हाय नमस्ते नमस्कार यूथ ऑफ GSB ऑडियन्स स्वागत कोडियाल स्पोर्ट्स असोसिएशन ಅದು ಕೊಂಚ ತಸಲ GPL उत्सव आणि ಸ್ವಲ್ಪ ದಿವಸचे अशा फेब्रुवारी 10th 11th आणि 12th ताक सह्याद्री कॉलेज ग्राउंड अड्यार ಅಂತ जावचारस तुम्ही मस्त वर्ष कोण भाग घेतसाची आणि काही भाग घे नि जलारी या वर्ष खंडित याची फ्री पूरा जनक एंट्री आमगे GSB समाजाच्या अंका जाऊन भारी गंमत असता आपण असं एक्सप्लेन करना GPL मिळार कसा नाही म्हणून तुमका कळक जलारी GPL उत्सव म्हणून यूट्यूबर घाण पडायची पूरा व्हिडिओ येताच कसं नाही व्हिडिओ करता अशी म्हणारे रजिस्ट्रेशन हजार गटले जनानं ऑलरेडी रजिस्टर कोण जल्ला जलारी तुम्ही अनेके रजिस्टर करने जलारी हंग दिसतच पड्या gpl.kodialsports.com कोचून तुमगे नाम ते कसं पूरा डिटेल्स असकी त्या पूरा डिटेल्स घालून तिथले बग्गे रजिस्टर करायचे आणि तुमका एंट्री फ्री असता त्याच्यामुळे या वर्षी GPL तुम्ही येताची बारी गमत करताची म्हणून आम्ही लेखताची मस्त सकड नवे विषय असते या वर्षी GPL अंतू कसं नाही म्हणून आणि ಸ್ವಲ್ಪ दिवसांत तुमका व्हिडिओ कळता या जे रजिस्टर करू सांगू एक व्हिडिओ आशिल्ले पळयलो धन्यवाद.